Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. तसेच आज बाकीचे सगळ्या वेगवेगळ्या थरातले आणि म्हाका दिसता वेगवेगळ्या क्षेत्रातले आज महिला हांगासर निवडलेले आसा आणि त्यांचो आज सत्कार सोहळो जो केल्लो आसा खरेंच भाग्य म्हणटा हांव. ज्या पद्धतीन महिला वर्गान काम केलें आणि आमकां इतके मोठे मतदान जालें त्या खातीर तुमचे मनाकाळजांतल्यान हांव परत 4 वर्सांनी आभार मानता. कामां केलीं ह्या मतदारसंघात अशीच कामां करपा खातीर महिला मंडळ घट करपा खातीर तुमचो हेज्या फुडें आशिर्वाद आसतलो अशी इच्छा बाळगता. मगो पक्षानं करार केलाय, लोकांबरोबर करार केलाय, मतदाराबरोबर करार केलाय की कुठल्याही परिस्थितीत मडकई आणि मांजरे त्यावेळी मगो पक्षाला मिळणारच. फक्त मोर्जी गावचीच महिला प्रवेश केल्या. हे आम्ही गावागावांनी प्रत्येक गावांनी महिला आहात ती पहिली आमकां जॉईन जातली प्रवेश करतली आणि महिला संघटना ही आमची मजबूत करूया पहिली आणि मगो पक्ष ह्यो वयर हाडया. आज मला असं वाटतं इलेक्शन येण्याच्या आधी नंतर सुद्धा एवढं जर MGP काम करते तर त्यांना फक्त राजकारणापेक्षा चांगला समाज घडवण्यामध्ये, चांगला समाज आणि चांगलं गोवा लोकांसमोर येण्यासाठी हा मोठा प्रयत्न आहे. इस समाज में हमारे जो वोमेन्स हैं, जो लेडी कर्मचारी हैं, चाहे वो हाउसवाइफ हो या प्रोफेशनल काम करने वाले वोमेन्स हो, सभी को एक सम्मान देना ज़रूरी है. क्योंकि जिस तरह से वो सोसाइटी के लिए काम करते हैं, समाज के लिए काम करते हैं, महान काम करते हैं, वो कोई दूसरा नहीं करता. उन्हीं की वजह से आज ये समाज, बाकी सभी लोग कोरोना से वंचित हैं और आने वाले दिनों में उनका काम बहुत ही महत्वपूर्ण रहेगा और सभी लोग उनको सराहना भी करेंगे और उनको अवार्ड भी देंगे उनके काम के लिए. फॉमेंतो मिडिया ग्रुपांतूय बायलां दीस व्हडा उमेदीन मनयलो. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.